तर आज बघा नाश्त्याला आमच्याकडे आहे साबुदाणे वडे आणि दही आणि टोटल 4 प्लेट्स आहेत, त्यातले 2 रेडी आहेत आणि 2 इकडे अजून फ्राय होतात बघा. चला आता तुम्हा सर्वांना क्विकमध्ये आपण दाखवूया. आज आपल्या गोल्डन आणि सिल्वर दोघांनाच व्हेज थाली हवी आहे आणि व्हेज थालीमध्ये आज मेन्यूमध्ये बघा काय काय आहे. काजूची भाजी, ही कसली मटकीची भाजी, हे टोमॅटोचं सार आहे ना, आमरस आहे, सॅलड, आपला लोणचा आणि त्यासोबतच इकडे चपाती वाढायचा कार्यक्रम चालू आहे बघा. आणि तिथे आपली भजी चालू आहे गरम गरम है ना. आणि भात टाकला की आपलं झालं ना. ओके. इकडे आपली अजून एक भाजी राहिली होती दाखवायला. हां, तर आपण एक काम करूया, या 2 रेडच्या मध्ये हिरवं ठेवूया है ना. ओके, ती हे बघा, ही काढतो मी, तर ह्याच्यामध्ये ठेव. ठीक आहे, ग्रीन. तर आज भाज्या पण बघा 1 2 3 भाजी आहेत आपल्या ताटलीमध्ये. तशी आपल्या आमरस आहे, चपाती आहे, भात वाढला की झालं. आपल्या आवडीप्रमाणे ठेवतात आहे. तर इकडे बघा आपली थाली कंप्लीट झालेली आहे. भजी राहिली की आपली थाली कंप्लीट झाली ना. वा वा वा, छान, एकदम मस्त वाटते बघा. आणि पापड कुठे आहेत तेच बोललो. हां, पापड पण तळले. पापड कशात आहेत? ह्याच्यात आहे, पिशवीत आहे. ओके, एक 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 करून आठवतं नंतर तुझं एक ह्याच्यात पापड काढा. तर अशा प्रकारे व्हेजमध्ये पण किती व्हरायटी असू शकते तुम्ही इकडे बघू शकता. एकदम व्यवस्थित लाईन लागली बघा, व्यवस्थित पापड पण एकदम. नमस्ते सर्वांना. तर आपल्या इकडे गेस्ट आलेत, त्यांनी स्टे पण झाला आहे आणि ते आता निघायला पण रेडी आहेत. आता निघायच्या वेळी आपण त्यांचा व्हिडिओ करतो आहे आणि त्यांनीच रिक्वेस्ट केली. तुमचं नाव सांगा आम्हाला. विशाल पांचाळ, नेरूळ, नवी मुंबई, कुक्षेत गाव. आणि आमच्या इकडे सबस्क्रायबर कोण आहेत? ही ना. आणि हिला दोन्ही रूमचे नाव सांग मला. नाही लागते आता. गोल्ड, सिल्वर, गोल्डन आणि सिल्वर. हां, आणि फ्रेंड मिळाली. ही का, ही बघा, ही फ्रेंड काव्या. आणि मला सांगायचं की ह्यांनी आपला AC गोल्डन रूम घेतला होता, तर ACचा पण रिव्ह्यू विचारूया यांना की व्यवस्थित होती. छान, एकदम छान होते, मस्त कूलिंग वगैरे एकदम छान व्यवस्थित आहे. आणि हे बघा, तुमचं पण गाव इकडेच आहे ना, रत्नागिरीलाच आहे ना. हां, मग तुम्ही पण एक एक्सपिरियन्स सांगू शकता, इकडे कसं वाटलं तुम्हाला? खूप छान वाटलं. आणि आम्ही गोवंडीवर आलेलो आहोत. तो माझा मुलगा आहे विशाल. जेवण पाणी असं व्यवस्थित होतं सर्व? फर्स्ट क्लास. साफसफाई होती? होते. आणि तुम्हाला काय आवडलं इकडे? बाबू तुला काय आवडलं? हिचं नाव आदिश्री. आदिश्री. तुला काय आवडलं? काय आवडलं सांग. मग तू उद्या बघशील ना स्वतःला व्हिडिओमध्ये? खेळणी वगैरे आहेत ना. हां, बघा इकडे सर्व म्हणजे खेळणी का, मोकळं वातावरण होतं, तिला बोर नाही झालं. म्हणजे खेळली होती ना, खेळायला बोर नाही अजिबात. आणि असं वाटलं नाही की ते आपलंच घर आहे असं वाटत होतं. काव्या पण आहे. आपल्या गावच्या घरी आलो आपण असं वाटलं. नाही, खूप छान, खूप छान. म्हणजे तेच आपल्याला कम्फर्टेबल वाटलं, तेच इम्पॉर्टंट आहे ना ते. नाही, खूप छान आहे. आणि शांतता पण आहे ना. शांतता आहे आणि टेरेस वरती तुमचं जे हे काढले ना ते व्यवस्थित आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, टापटीपमध्ये आहे. हां, आणि मला तुम्हाला एक दाखवायचं, आम्ही यांना AC रूम दिल्यामुळे आम्ही बघा खाली पॅक केलं ते सर्व. तर कूलिंग पण त्यांची, रूम कूल झाला ना. आणि आता छान वेज मध्ये पण. आणि तुला काय आवडतं ब्लॉग्समध्ये? आता ती बोलत नाही, नंतर घरी बोलेल. काय आवडलं तुला ब्लॉग्समध्ये? जेवण बनवते ते. काय आवडतं बघण्यामध्ये? काय बघते तू व्हिडिओमध्ये? बघते न चुकता. ठीक आहे, चालेल. आता बघा आमची गाडी आता 12:30ची आहे, तर आता आम्ही सर्व रेल्वे स्टेशनला जातो आहे. चला जाऊया. चला, थँक्यू. गेस्टसाठी बाहेरून रूम आहे. काय? गेस्टसाठी बाहेरून रूम आहे. तुम्ही रूम नाही बघितलं? नाही, तुम्हाला रूम दाखवतो या 5 मिनिटात. बाहेरून नाहीत ना. पप्पा बाहेरून 2 आहेत बाहेरून. तर आम्ही बघा इकडे निघताना आता आमचा सर्वांचा फोटो काढतोय. आणि तुम्हाला सर्वांना आवडला ना आमच्यासोबत राहायला? हां, चला. आणि इकडे आमची गाडी पण रेडी आहे बघा. गाडीचा फायदा होतो आमच्या इकडे. गाडी एकदम व्यवस्थित धुवून बिवून ठेवली व्यवस्थित बघा, सर्व एकदम चकाचक. आता बॅग्स आपले पाठी राहतील ना सर्व, मोठे मोठे पाठी ठेवूया आपण. आणि ह्यांनी पार्सलमध्ये तुम्ही किती बाटल्या घेतले? 5 ना? 5 आमरसचे बॉटल आणि 1 किलो कोकम. आंब्याची बॉटल घे तू. ती होईल ना हातात गेला, इकडे राहणार नाही ना. डिक्कीचा फायदा झाला आपल्या ना. गाडी पण एकदम चकाचक पुसून ठेवली जरा व्यवस्थित आतून बाहेरून. हां, पाणी घेऊ मी. तुम्हाला पण घ्या पाणी पिणी, पिया जरा.
कायदेशीर आता कधी येणार तू? आता येणार सांग. देणार ती बघा तुम्ही. आता युट्यूबवर बघून बोलेल मी. आल्यानंतर ना तुम्ही हसून स्वागत करताना खूप छान वाटतं. हा हा मग त्यातून अजून अर्धे ठकाई निघून जाते. अरे वा. आणि असं वाटतं खूप बरं आहे म्हणजे. हा नाही आता आपली माणसं आहे ना, आपण वेलकम केलंच पाहिजे ना. करायलाच पाहिजे. उलट आपण इकडे येऊन उघडून बिघडून बोलून हे सर्व करताय ना. तुला पाणी पी. तिकडे बघा आपण रेल्वे स्टेशनला आलोय आणि आपले गेस्ट आत्ताच गेले तिकडे. हे आपलं रेल्वे स्टेशन आणि आता आपण घरी जाऊया. हा काजल, ठीक आहे आणतो. घरून काजलचा फोन होता, 1 किलो टोमॅटो पाहिजे आपल्याला. आलो आपले टोमॅटो घेऊन आणि काकडे घेऊन. आणि इकडे आता किती वाजले म्हणजे दुपारचे 12 वाजले. त्यांची गाडी 12:30 वाजता आहे. आणि काजल आहे गे. आणि मला तुम्हाला एक दाखवायचं आहे. त्यांनी गोल्डन रूम घेतला होता, AC गोल्डन रूम फॉर 5 पर्सन, म्हणजे 5 जण आपल्या गोल्डन रूममध्ये होते. आणि त्यांची अरेंजमेंट कशी केली होती ना ते आम्ही तुम्हाला दाखवतो. बुबू आज शांत बसली आहे. हां सोडून आलो. त्याने बोलले तिकडे बाहेरपर्यंत सोडलं. ते बोललं आम्हाला माहिती आहे ट्रेन बिनचं, तर आम्ही जातो बोलले. म्हणजे रेल्वे स्टेशनपर्यंत सोडून आलो. हे घे, काय काय मागितलेलं तू? काकडी टोमॅटो. हे बघ काय काय व्यवस्थित काकडी टोमॅटो. आता आपल्या वरती किती गेस्ट आहे, कुठे गेस्ट आहे? गोल्डनमध्ये आहे का? सिल्वरमध्ये दोन. सिल्वरमध्ये आपले आहेत है ना. ते आज रात्री चेकआउट आहे त्यांचं. गोल्डन आता चेकआउट झालेलं आहे बरोबर. तर गोल्डन दाखवूया का त्यांना आपण? तू काम करते? ठीक आहे कर भाजी. मी तुम्हाला एक आयडिया देतो की गोल्डन रूम 5 माणसासाठी बुक झालं तर दिसतं कसं. ठीक आहे येतेस? चल जाऊया. तुला मेसेज आला. हां हे बघा असे बुकिंगचे मेसेजेस येतात. आणि तुम्ही विचारता ना की कधी वाटत असेल की लेट रिप्लाय येते हे, तर आपण कसं कामात बिझी आहे आणि बुकिंग मीच करतो. आणि तुमच्याशी जे चॅट करतो ना बुकिंग नंबर ते मीच करतो. ठीक आहे, तो थोडा वेळ लागतो रिप्लाय द्यायला. कसे आपले पाहुणे येतात त्यांना सर्व बघायला लागतं. चला आता रिप्लाय देतो मग वरचं दाखवूया. आता तुम्हाला इकडे दाखवतो. वरची रूम तर तुम्हाला दाखवतोच. त्या अगोदर तुम्हाला दाखवतो की आज आपल्याकडे 2 व्हेज थाली आता आहे, 2 व्हेज थाली रात्री आहे. म्हणजे ते रात्री चेकआउट करणार आहे, ते दोन्ही व्हेजच करणार आहेत. तर आज व्हेज भाजीमध्ये काय बनले आपल्याकडे? वाटाण्याची रस्सा भाजी बनली. वा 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 छान. आणि ड्राय भाजीमध्ये फ्लावरची भाजी, फ्लावर आणि बटाटा. ओके. ह्याच्यात चपात्या आहेत, तिथे पापड, भात लावलाय आता आपण. आणि ही डाळ. ओके. आणि त्यासोबत साईडमध्ये आपल्याला दही आमरस हे सर्व असतं है ना. चला तर आम्ही बघा वरती आलो आहे. जरा रेस्ट करतोय. आता रेस्ट करायला आलो आपण. रेस्ट करायला कुठे आलो? नाही खरं जरा छान वाटतंय. मी पण आता काजलला हेच बोललो की आपण जरा इकडे बसलो आणि कोणी जर इकडे असं जेवण दिलं तर किती छान वाटेल ना. एकदम रिलॅक्सिंग वाटतंय. हां एक कमेंटमध्ये काय होती माहिती काय, तुम्ही नंतर ना या ओपन टेरेसचे पण चार्ज लावू शकता. कारण ओपन टेरेसवर जेवण एक वेगळी गोष्ट असते है ना. खाली द्यायचं जेवण बोलतात आणि वरती पाहिजे तर एक्स्ट्रा चार्ज लावायचे जेवण. आणि मला काय दाखवायचं होतं, आज त्यांनी AC रूम घेतला होता फॉर 5 पर्सन है ना. आपले ACचे चार्जेस आपण सर्वांना सांगितलेलं आहे. फक्त आता तुम्हाला दाखवायचं की 5 बेड्स कसे लागतात. आणि काजलला सांगतो की काजल हे समोरून उघड, तू घे ते टाळा लावलं आहे ना ते उघड. आणि आपण जरा लाईट्स बीट लावून दाखवूया. आणि इकडे पॅकिंग बघा आम्ही कशी केली आहे. इकडून हवा बिवा पास होत नाही खालून, एकदम व्यवस्थित. हां ते काढू पण शकतो. आणि हे बघा आम्ही जसं सांगितलं होतं AC रूम असेल तर आम्ही टाळा लावणार. ओपन करा. येस आहे गोल्डन. आणि तुम्हाला सांगतो आपले रूम्स तुम्ही म्हणाल की आता 4-5 दिवसानंतरची सुट्टी आहे आणि मी बुकिंग करेल तर ते कठीण होतं. लगे बुकिंग हे रूम्स कसे ऑलरेडी बुकड असतात. उघडं असेल ते. चला आता 5 बेड कसे लागले तुम्हाला दाखवतो. का जे लाईट्स लाव इकडचे. हे बघा बेड इकडून सुरुवात होते बघ, म्हणजे दरवाजा उघडतोय. बघितलंस तू? मी बघितलं. लाईनीत हां लाईट्स लागलेले आहेत आपले. बघा बेड नंबर 1
ठीक आहे. आपण गॅप पण देऊ शकतो, म्हणजे गॅप पाहिजे असेल तर बेड नंबर 1, बेड नंबर 2, बरोबर. हे मोठा आपला क्वीन साईज बेड 3, 4 आणि बेड नंबर 5, म्हणजे 5 बेड व्यवस्थित लागू शकतात बघा. तिकडे त्यांचा AC होता म्हणून त्यांना बघा आम्ही रिमोट पण दिला होता, ACचा रिमोट दिसतो तिकडे तो. आता आपल्याला हे सर्व काढायचं आहे आणि त्यांनी एकही टॉवेल यूज नाही केला. तो बघ 2 तिकडे आणि 2 तिकडे, मग एक कुठे अजून एक, हा एक यूज केला आहे ना. तर असं आम्हाला सांगितलं ना की यूज नाही केलं तर आम्ही कसं सेपरेटली ठेवते आहे ना. मग ते धुवायला नाही, यूजच नाही केलं तर धुवायची गरज नाही ना ती. आणि त्यासोबतच हे सर्व आता आपल्याला काढायचं आहे. तुम्हाला एक फक्त आम्ही किती दिले होते? 2 साबण आहेत. हां टोटल 5 दिले होते, तर 3 वापरले. 3 यूज केले, 2 यूज नाही केले. ते बघा असेच ठेवलेत. नाही यूज कोण नाही ठेवत ना, वेस्ट कशाला करायचं. तर 5ही बेड कसे लागले ह्याचा आम्ही तुम्हाला एक एक्झाम्पल दिला, बरोबर. म्हणजे 5 माणसं झोपू शकतं है ना. आणि हे बघा सर्व आम्ही क्लिप्स पण लावले असे जरा, म्हणजे हवा पास नको व्हायला आणि कूलिंग एकदम व्यवस्थित झाली. त्यांनी ते पण म्हणाले की एकदम बरोबर एकदम छान आहे. तर तुम्ही कधी बुक करता आमचं गोल्डन रूम, लवकर बुक करा. अजून एक त्यांना खूप आवडलं आपल्या सर्वांना की आपला जो वॉशरूम आहे आंघोळ करायचा तो एकदम स्पेशियस आहे. आणि इकडे आपलं हँडवॉश डिस्पेन्सर पण आहे. इकडे तिकडे सर्व मोठे जागा आणि एकदम हवा बिवा एकदम मस्त व्यवस्थित हवा आली ना इकडून. ते बघा आता सर्व धुवायला काढायचे, एक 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 काढा आता हे सर्व. ती उशीर राहिली ना. तिकडे बघा अशा प्रकारे आम्ही सर्व आता धुवायला टाकणार आहे. हा फायदा आपल्या फोल्डिंग बेडचा ना, पाहिजे तेव्हा लावले, नाही पाहिजे तेव्हा काढून ठेवले आपण. तर आपल्या अजून एक आपल्या गेस्टचा तर चेकआउट आहे, त्यांना 4 आमरसच्या बॉटल पार्सल हवे. 1, 2 कुठले काय? नाही 1, 2 4 बाटल्या आहेत काय? हो 3, 4 ह्या 4 बॉटल पार्सल आहे त्यांना. ठीक आहे. आणि आज त्यांच्यासाठी व्हेज थाली बनते, ते पण तुम्हाला दाखवतो. काजल तिकडे जेवण बनवते, वाढायचा कार्यक्रम पण सुरू झाला. काजल वाढायला घेतलं. आज कोणती भाजी आहे? भाजी एक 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 करून वाढलं जात आहे. वा वा. आज पनीरची पण भाजी आहे ना इकडे. आणि हे पापड फ्राय आहेत का? वा वा छान छान. आणि हे सर्व वाढल्यावर आता तुम्हाला दाखवतो. तेव्हापर्यंत मी आता वरती त्यांना आमरसची बॉटल देऊन आलो. तिकडे बघा आपली व्हेज थाली रेडी आहे. आज पण आपले काय कोणकोणत्या भाजी? पनीरची भाजी, इकडे वरण आहे, वांग्या बटाट्याची भाजी, आमरस, इकडे बटाटा फ्राय, सॅलड, दही, पापड, भात, चपाती, लोणचा आणि ते सेम थाली नंबर 2. आता हे आम्ही आता वरती नेतो आपल्या गेस्टसाठी. तर इथे बघा आपले आता गेस्ट आहेत आणि त्यांचासुद्धा चेकआउट आहे. या गेस्टची स्पेशालिटी म्हणजे तुम्हाला सांगायची आहे की ह्यांनी 3 दिवस 3 रूम वापरले. पहिल्या दिवशी ग्राउंड फ्लोर रूम पण वापरला, सेकंड डे सिल्वर रूम पण वापरला आणि थर्ड डे गोल्डन. ॲक्च्युली यांना हवा होता 3 दिवस गोल्डन, पण अवेलेबिलिटीच्या हिशोबाने तुम्ही असं केलं. तुम्ही 3 रूमचा मला एक्सपिरियन्स सांगू शकता ना व्यवस्थित? तुम्हाला कसं वाटलं इकडे? खूप छान छान वाटलं मध्ये तर अप्रतिम होतं. गोल्डमध्ये तर खूपच छान आहे एकदम. आणि बाकी असे आपले फील खूप छान आलं इकडे. आणि बाहेरचं वातावरण आपलं? बाहेरचं वातावरण क्लायमेट खूप छान आहे इकडे, मस्त शांत ठिकाण आहे. हां. आणि आपले हे गेस्ट आल्यापासून येतात, राहतात आणि फिरायला जातात आणि परत रात्रीचे येतात. बस सकाळी जे निघतात ते रात्रीचे येतात डायरेक्ट. हां. आणि खालची रूम पण तुम्ही एक दिवस आपला राहिलं होतं ना, तुम्हाला कसं वाटलं? ज्या दिवशी आलो त्या दिवशी आम्ही पहाटे तो रूम. आता तुम्ही पहिले गोल्डन का मागितलं होतं? कारण तुमच्या मुलाला AC पाहिजे. आता पण त्यांनी AC गोल्डन रूम बुक केला आहे बघा हा, म्हणून आम्ही सर्व पॅक करून हे खालचे पण पॅक केलं आहे. हां. तर हे व्यवस्थित आपलं कूलिंग व्यवस्थित होतं. हां. आता काल तुम्ही सिल्वर रूममध्ये राहिलात, तोही रूम थंड आहे का? म्हणजे तुमच्या बाबू झोपला का? हो व्यवस्थित. आणि फर्स्ट डेला जेव्हा तुम्ही खाली राहिलात तो त्याचा एक्सपिरियन्स कसा होता? तो पण छान होता. रूम पूर्ण थंड होता, तो पूर्ण व्यवस्थित असं राहण्यासारखं सर्व आहे ना? हां. आणि तुम्हाला अजून आपल्याबद्दल काय आवडलं? जेवण छान होतं. जेवण खूप छान आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही खूप छान आहे. तुम्ही फिश पण घेतला, चिकन पण घेतली आणि व्हेज पण घेतलं. व्हेज खूप छान आहे. आणि बाबूचं नाव काय? जियांश. नाव सांग.
अरे वा जी अंश. ओके. आता बघा किती वाजले, आता वाजले 10:15. आता आपल्या गॅसला ड्रॉप केलं आणि आता आपण घरी जाऊया. आता परत आपल्या गोल्डन रूममध्ये चेक इन आहे, ते आपल्याला आता साफ करायचे सर्व. कोकण रेल्वे. आता बघा घरी आलो. आता वाजले किती, आपले 10:30 वाजले. आणि आता मम्मी आपल्याला परत वरती गोल्डन रूम जाऊन चादरी काढून नवीन लावायची आहे, कारण उद्या पण चेक इन आहे आपल्या गोल्डन रूमचा. उद्या सकाळी सकाळी येणार आहे. हां म्हणजे पाठोपाठ असतातच ना, तर उद्या आपल्या सकाळी 10चा चेक इन आहेच ना. तर गोल्डन रूम आता परत ते काढून दुसरे आपल्याला लावायचे, ते पण आपण रेडी करताना दाखवूया. आणि आपलं जेवण झालं आहे ना, झालंय. आपलं सर्व जेवण. त्यांना बरोबर प्लॅटफॉर्म नंबर 2लाच गाडी लागते आपल्या इकडे. तर इथे बघा आपण 3 टॉवेल, 3 साबण, 3 उशाचे कवर, 1 डबल बेडशीट, 1 सिंगल बेडशीट, हे आपण आता आपल्या गोल्डन रूममध्ये लावणार आहे. तर आपण आता गोल्डन रूममध्ये आलो आहे. आता हे ठेवूया सर्व आणि पटापट हे सर्व काढून. हे बघा यांचे टॉवेल, 2 टॉवेल ते धुवायला घ्यायचे. सर्व हे जेवढं आहे ते सर्व आता काजल आणि मी सर्व काढून घेतो आणि साफ आता धुवायला टाकायचं सर्व. आता आपल्याला सवय झाली ना अशी चादरी वगैरे पटापट टाकायची. आता आम्हाला हे हॅबिट झालंय, रोजचं झालंय. म्हणजे काय वाटत नाही. फक्त आता थोड्या वेळानंतर ना थोडे परत बेडशीट्स आणि ब्लँकेट्स आणावे लागणार, कारण आता कशी कॅपॅसिटी वाढली ना तर पटापट बुक होतात. मग समजा नाही धुवायला टाइम मिळाला तर प्रॉब्लेम होईल मग, है ना. तिकडे बघा कसं दिसतं, एकदम व्यवस्थित आणि मस्त वाटतंय ना. सगळं घरी ठेवून ठीक आहे, सर्व व्यवस्थित कर. आणि आता उशीचं कवर लावायचं आहे ना.